नमस्कार, सुनीता क्रिएशनवर आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारे सँडविच, इन्स्टंट सँडविच म्हणता येईल त्याला. तर बिना चटणी लावता आपल्या वेळ कमी असेल तर या ब्रेडचे आपण सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. त्यासाठी लागतोय ब्रेड, ब्रेडचे काही स्लाइस, कांदा चिरलेला, टोमॅटो चिरलेला, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ. इतकंच साहित्य फक्त यासाठी लागतं. तर आपण हे बनवूया, कसं करतात ते बघूया. त्यासाठी आपण मैत्रिणींनो पॅन आधी गरम करायला ठेवायचा, गॅस पेटवायचा आणि हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. कधी कधी बघा, मुलं मागे लागतात खायला, काहीतरी हवंय, चटणी वगैरे वाटून करायला वेळ नसतो आपल्याला, पटकन बनवायचे. हे सगळं घरात उपलब्ध असणारं साहित्यापासून आपण बनवणार आहोत. ब्रेड फक्त आपल्या घरात असेलच असं नाही, पण टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची हे आपल्या घरात नेहमी मिळणारं साहित्य आहे. तर ते आपण बनवूया. मिश्रण आपण करून घेऊया आणि ब्रेड घ्यायचा. ब्रेडवर मिश्रण थोडं ठेवायचं. सगळीकडे इक्वली पसरवायचं ते आणि त्यावर आपण हा दुसरा ब्रेड ठेवणार आहोत. पॅनवर थोडं तेल घालायचं आहे. तुम्ही बटरही घालू शकता, बटरने छान चव येते अजून त्याची. पण मग आपल्याला इन्स्टंट बनवायचे आहे आणि जे साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे थोडं मीडियमच फ्लेमवर ठेवायचं आहे. थोडं वरतून असं प्रेस करत राहायचं. थोडं तेल घालूया आपण परत. तर मैत्रिणींनो आपले हे तयार झाले आहेत सँडविच. आपण आता कटरने कापून घेणार आहोत. दोन मिनिटात झटपट सँडविच रेडी. आपण ते सॉस बरोबर खाऊ शकतो. मैत्रिणींनो तुम्ही बनवा आणि आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा कसे झालेत ते, कसे तयार झालेत ते, चव कशी आहे त्यांची. आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.